माणसाने विचारलं तर तुम्ही तेच बोलत आहे, तर तुम्ही म्हणता मी कधी दिली, मी कधी दिली. आता म्हणते मी दिली नाही ना. आता काल तुम्ही बोलत होते, रस्त्याने बोलत होते, इथं बोलत होते. फक्त तलवार फक्त माझ्या ऐकून दिली एवढं बोलले मी त्यांना. विटाचा नाही बोललं का? एवढं नाही बोले. मग तू काल कस काय म्हणतो का देवरेला वीट दिली, देवरेला वीट दिली? कोणाला म्हणलं त्याला माझ्या तोंड आणा तुम्ही. दादा 6 महिन्याचा होता तेव्हा तुम्ही चोरीची आवाज आली तेव्हा घरी तुम्ही सोन्याची वीट ठेवली, बरोबर ना? हे तुम्हाला कुठे ठेवली तुम्हालाच माहिती, फक्त कोणाला माहिती का? नाही माहिती, बरोबर आहे का नाही? मग तुम्ही कसे काय म्हणले मी आणली, इथं आणली, यांना दाखवली, मी दिली आणि आणली नाही, दाखवली नाही, फक्त त्यांना बोललो होतो मी हाय मायक म्हणून. हा एवढा विषय वळले हा एवढं बरोबर. हा आणि तू काय म्हणतो का देवरेला सोन्याची वीट दिली? अहो तुम्ही राव गोराटे घालून चिडत आणतो, ज्याला बोलणार ना तर तोंड घेऊन या मावाल्या. हा का? हा दादाला उठव का? म्हणजे म्हातारी झोपेली, मी तिकडून आलो पहिला म्हातारीला उठायचं, त्याला दादाला उठव, दादाला उठव.